संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। जे लोक स्टेजवर होते त्या 5 लोकांनी पुढे या। अरे इथे होते असं काही आवाज आपण आता इथे पत्रकार मंडळी आलेली आहे। पत्रकार मंडळींना आपला विषय समजला पाहिजे, आपलं निवेदन कशासाठी आहे आणि आपला मोर्चा कशासाठी आहे याचे थोडक्यात आपण माहिती सांगू येते ना। अरे रस्ता काय करू नका, दुसरी गोष्ट आम्ही निवेदन द्यायला गेल्यानंतर कोणी बाहेरचा व्यक्ती आत येणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे। कोणीही आम्ही आल्याशिवाय जागा सोडायची नाही। लक्षात आलं का? शेवटपर्यंत ऐकायला आलं? ते पाठीमागे नाही म्हणतात, ऐकून घ्या। आम्ही निवेदन द्यायला जाणार आतमध्ये कोणीही जागा सोडायची नाही। बाहेरच्या कोणाला आपल्यात घ्यायचं ऐकायला आलं का रे? आणि
आम्ही येईपर्यंत ही जागा सोडायची नाही। आजचा हा मोर्चा प्रामुख्याने दोन गोष्टीसाठी आहे की अलीकडे या पेपरमध्ये बातम्या प्रसिद्ध होत आहेत की आठवडा बाजाराची जी जागा आहे ती बदलली जाण्याची शक्यता आहे। आठवडा बाजाराची जागा आजपर्यंत प्रशासनाने या फेरीवाल्यांना विश्वासात न घेता बदललेली आहे। हा इथला आठवडा बाजार इथल्या ग्राहकांना सोयीचा आहे। इथल्या ग्राहकांना इथे वाजवी दरात माल उपलब्ध होतो आणि इथे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहे, स्टँड जवळ आहे। या गोष्टीमुळे इथल्या आठवड्या बाजाराला प्रतिसाद मिळतो। जर आठवड्या बाजाराची जागा बदलून जिथे गैरसोयीची जागा आहे, जिथे वाहतुकीची साधनं नाहीत, जिथे ग्राहक राहत नाहीत अशा ठिकाणी नेली तर आठवड्या बाजाराला कोणीही येणार नाहीत आणि त्याच्यामुळे इथल्या व्यापाऱ्यांचा व्यवसाय होणार नाही आणि त्यांचा उपासमारीची पाळी येण्याची शक्यता आहे। दुसरी अशी गोष्ट आहे की व्यापारी बदलली, ती बदलताना कधीही या फेरीवाल्यांना विश्वासात घेतलं गेलेलं नाही। आम्ही देखील या सावंतवाडी शहराचे नागरिक आहोत, आम्ही देखील या सावंतवाडीचे मतदार आहोत। आम्ही देखील तुम्हाला मतदान केलेलं आहे आणि आमच्या मतदानाच्या आधारे तुम्ही आमदार झालात, आमदार झाल्यानंतर तुम्ही मंत्री झालात आणि मंत्री झाल्यानंतर तुम्ही आम्हाला विसरताय की काय, अशी आमची या फेरीवाल्यांची भावना आहे। त्याच्यामुळे तुम्हाला आमचं अस्तित्व दाखवण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत। दुसरी एक बातमी अशी आम्हाला पेपरमधून कळते की व्यापारी महासंघाने एक घोषणा केली की इथल्या जो सिंधुदुर्ग जिल्ह्यातला आठवडा बाजार जो आहे तो फक्त एकाच दिवशी घ्यायचा। म्हणजे सावंतवाडीत सोमवारी धरला तर सावंतवाडीत सोमवारी, देवगडला सोमवारी, मालवणमध्ये सोमवारी, सगळ्या दिवशी एकच दिवस डिक्लेअर करायचा। आता आठवड्यातले हे फेरीवाले जे आहेत ते आठवड्यातले 7ही दिवस व्यापार करतात आणि 7 दिवस व्यापार केल्यामुळे त्यांची रोजीरोटी चालते। एक दिवस व्यापार करून त्यांची रोजीरोटी चालणार नाही। त्याच्यामुळे कोणतरी व्यापारी महासंघाची लोक काहीतरी सांगतात म्हणून प्रशासनाने असले निर्णय घेऊ नये हे सांगण्यासाठी आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत। दुसरी अशी गोष्ट आहे की इथले व्यापारी महासंघाची लोक सांगतात म्हणून प्रशासन वेळोवेळी जी जागा बदलते त्याचाही निषेध करायला आम्ही आलेलो आहोत। आम्ही नगरपालिकेचे नियम पाळायला तयार आहोत। नगरपालिकेचे जे नियम घालेल त्या नियमांचं पालन करत आम्ही व्यवसाय करायला तयार आहोत, स्वच्छतेचे नियम पाळायला तयार आहोत। परंतु याच्या पुढे कुठलाही निर्णय आमच्याबद्दल घेताना तुम्ही आम्हाला विश्वासात घ्या आणि त्यानंतरच त्याच्याबद्दलचे निर्णय घ्या हे सांगण्यासाठी आपण आलेलो आहोत। आता आपण 5 जण एक कमिटी करून आपण CO साहेबांना निवेदन द्यायला जाऊ आणि त्यानंतर आपण आपली सभा संपवू। नेमका हा मोर्चा कशासाठी होता आणि आपण प्रशासनाकडे नेमकी काय मागणी केली आहे? प्रामुख्याने 2 गोष्टी आहेत की आठवड्या बाजाराची जागा बदलावी अशा स्वरूपाच्या बातम्या वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या आहेत। तर आठवड्या बाजाराची जी जागा वारंवार बदलली गेली त्यावेळी प्रशासनाने कधीही फेरीवाल्यांच्या संघटनेला विश्वासात घेतलं नाही। फेरीवाल्यांची आठवडा बाजाराची जी जागा आहे ती व्यापारी आणि ग्राहक यांना सोयीची आहे की नाही ह्या मुद्द्यावर बदलली गेली पाहिजे। आजकाल काय होतंय की व्यापारी महासंघाची लोक सांगतात की हे आठवडा बाजार इथे झाल्यामुळे आमचे धंदे होत नाहीत म्हणून इथली आठवडा बाजाराची जागा बदला, हे काही कारण असू शकत नाही। आता त्या व्यापाऱ्यांचे धंदे होत नाहीत म्हणून आम्ही इथली आठवडा बाजाराची जागा बदलायची म्हणजे ह्यांच्यावर अन्याय करायचा आणि त्यांना मदत करायची, हे जे काही प्रशासनाचं धोरण आहे हे पूर्णतः चुकीचं आहे। दुसरी जी एक मागणी आमची आहे ती की मध्यंतरी एक बातमी अशी आली की व्यापारी महासंघाच्या लोकांनी जाहीर केलं की आठवड्याचा बाजार हा जिल्ह्यात सर्वत्र एकाच दिवशी होईल। म्हणजे सावंतवाडीत सोमवारी झाला तर मालवणमध्येही सोमवारी होईल, बांद्यात सोमवारी होईल, देवगडला सोमवारी होईल, कणकवलीत, कुडाळ सगळीकडे। आता हे व्यापारी जे आहेत ते आठवड्याचे 7ही दिवस धंदा करतात आणि त्या धंद्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर त्यांची उपजीविका चालते। जर एक दिवस व्यापार केला तर त्यांची उपजीविका चालणार नाही। आता आपण असं गृहीत धरलं व्यापारी महासंघाच्या लोकांना आम्ही कोण म्हणतो का की तुम्ही आठवड्यातून एकच दिवस धंदा करा, ते 7ही दिवस धंदा करणार आणि आम्हीच फक्त एक दिवस धंदा करायचा, म्हणजे ही चुकीचं धोरण आणि आम्हाला हा व्यवसाय करण्याचा आमच्या मर्जीचा व्यवसाय करण्याचा अधिकार भारताच्या संविधानाने दिलेला आहे। बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकाराचा वापर करून आम्ही हा व्यवसाय करतो।
आम्ही ही बेरोजगार माणसं आहेत, त्यांनी स्वतःच्या रोजीरोटीसाठी हा स्वयंरोजगार स्वीकारलेला आहे। एक तर शासन आम्हाला नोकरी देत नाही आणि जर आम्ही स्वयंरोजगाराने आमचं पोट भरत असू तर त्याच्यावरती तरी पोटावर लाथ मारू नये शासनाने, हे सांगण्यासाठी आज आम्ही आलेलो आहोत। तर आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आठवड्या बाजाराची जागा बदलू नये, आठवड्या बाजाराची जागा कुठलीही निश्चित करताना इथल्या व्यापाऱ्यांना, इथल्या ग्राहकांना विश्वासात घ्या। इथले ग्राहक इथे या आठवडा बाजाराला येतात म्हणून हा आठवडा बाजार चालतो। इथल्या ग्राहकांना आमच्याकडून स्वस्त दरात ताजी भाजी मिळते म्हणून ग्राहक येतात, ही गोष्ट विचारात घ्या। ते ग्राहकही तुमचे मतदार आहेत, आम्ही फेरीवाले सुद्धा तुमचे मतदार आहोत। तर ग्राहकांच्यावर आणि फेरीवाल्यांच्यावर अन्याय होणार नाही अशा स्वरूपाचं धोरण प्रशासनाने राबवावं, या मागणीसाठी आम्ही इथे आलो। नक्कीच आतापर्यंत तब्बल 3री जागा आठवडा बाजाराची बदलली गेलेली आहे। व्यापाऱ्यांमध्ये भांडणं लावून राजकीय पुढारी यांची ढाल करतायत का, आणि हा वाद लावून स्थानिक व्यापारी विरुद्ध फिरते व्यापारी असा वाद लावून देत आहेत का? नाही, हा प्रकार चालूच आहे। आमचे फेरीवाले संघटित नाही याचा गैरफायदा घेऊन हा सगळा प्रकार चाललेला आहे। गेल्या 5 ते 7 वर्षात या व्यापारी महासंघाच्या लोकांच्या ज्या मागण्या बघितल्या तर त्या ह्या अशाच स्वरूपाच्या आहेत। मुळात माझं असं म्हणणं आहे की इथले व्यापारी महासंघाच्या लोकांचे व्यवसाय होत नाहीत ही जी तक्रार आहे त्यासाठी आम्ही फेरीवाले जबाबदार नाही आहोत। म्हणजे काही अगदी छोटी छोटी उदाहरणं देतो। पश्चिम महाराष्ट्रात या आठवडा बाजाराला धान्यापासून, कपड्यापासून, स्टेशनरीपासून ते सगळ्या स्वरूपाचे विक्रेते असतात, परंतु इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या व्यापारी महासंघाच्या लोकांचं म्हणणं आहे की इथे कपड्याचं विक्री होतं का म्हणे, इथे फक्त भाजीपाला विकला गेला पाहिजे, इथं धान्य विकलं गेलं नाही पाहिजे। हे कोण ठरवणार आहे आम्ही काय विकावं? तर ही एक झाली। दुसरी गोष्ट, 5-6 वर्ष आम्ही बघतो आहोत की ते आम्हाला फेरीवाल्यांना ते शत्रू समजतात, आम्ही त्यांचे शत्रू नाही। ऑनलाईन विक्री जी होते त्याच्यामुळे या लोकांचे धंदे बसलेले आहेत किंवा यांच्या धंद्याला प्रतिसाद मिळत नाही। आम्ही आमच्याकडे येणारा ग्राहक हा वेगळा आहे। अगदीच छोटं उदाहरण द्यायचं म्हटलं तर इथे विकणारे कपडे विक्रेते आहेत किंवा आमच्याकडे जे मिळणारे कपडे आहेत ते अगदी कमी दराचे कपडे आहेत, कमी किमतीचे कपडे आहेत, आणि या व्यापाऱ्यांच्याकडे आहेत ते कपडे जे महागडे आहेत, ब्रँडेड कपडे आहेत। ब्रँडेडचा गिराईक जे आहे ते आमच्याकडे येत नाही आणि आमच्याकडचं गिराईक या ब्रँडेडवाल्यांच्याकडे जात नाही। त्याच्यात दोघांचेही ग्राहक वेगवेगळे आहेत। तुम्ही आम्हाला जे शत्रू समजून आमच्यावर अटॅक करता तो चुकीचा आहे। तुम्ही गैरसमज मनातून काढून टाका। आम्ही तुमचे शत्रू नाही, आम्ही छोट्या प्रमाणात सेवा पुरवून इथल्या गरीब लोकांना मदत करतो आहोत, गरीब ग्राहकांना आम्ही रास्त दरात माल पुरवतो आहोत आणि त्यासाठी आमचा हा लढा सुरू आहे। त्याच्यामुळे हा बुद्धिभेद कुणीही करू नये। व्यापारी हे सगळे एक आहेत, फेरीवाले असू देत किंवा स्थिर व्यापारी असू देत। त्याच्यामुळे असा स्वरूपाचं भांडण लावून कोणीतरी त्याची राजकीय पुळी भाजून घेण्याचा प्रयत्न करू नये, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो। आज मुख्याधिकाऱ्यांना भेटायला तुम्ही आला होता, प्रशासकीय राजवट चालू आहे, मात्र त्यांची भेट झालेली नाही, तर पुढचं तुमचं धोरण काय असेल? तुम्हाला अपेक्षित उत्तर आज मिळालीत का? कारण हे सगळे व्यापारी पहिल्यांदा कुठे एकवटताना दिसलेत। या ठिकाणी सीईओचं फोनवरनं बोलणं झालेलं आहे। सीईओनी आज आपण सुट्टीवर आहोत असं आम्हाला पूर्वकल्पना दिली। त्याने आम्हाला विनंती केली होती कालच की तुम्ही मोर्चाचा दिवस बदला, पण सर्व संघटित लोक आहेत, असंघटित लोक आहेत आणि त्यांना परत एकत्र येणं शक्य नसल्यामुळे आम्हाला सोमवारी 11:30 वाजता त्यांनी वेळ दिली आहे। सविस्तर चर्चा या ठिकाणी सोमवारी होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।